चॅप्टर 12. सायली थक्क झाली होती त्याचं बोलणं ऐकून. तिच्या भुवया गोंधळाने आकुंचित झाल्या. मिहीर रागावला का? त्यानेच तिला घटस्फोट करारावर सही करायला सांगितलं नव्हतं का? तिने आपला गोंधळ व्यक्त करण्याआधी मिहीर उठला आणि थंड आवाजात म्हणाला, आज रात्री आपल्याला आपल्या परिवाराच्या घरी जेवायला जायचे आहे. विसरू नकोस. तो केबिन बाहेर पाऊल टाकणार तेव्हा सायली त्याच्या पाठीमागून ओरडली, मिस्टर देशपांडे. मिहीर थांबला. त्याने खोलवर भुवया उंचावल्या. त्याने स्वतःच्या खांद्यावरून मागे तिच्याकडे पाहिले तेव्हा सायली म्हणाली, पुढच्या सोमवारी कसं राहील? हे ऐकून त्याच्या पापण्या पुन्हा थरथरल्या. देवा, तो अशा मूर्खपणाचं बोलणं ऐकण्यासाठी का थांबला असा प्रश्न त्याला पडला. जशी तुझी इच्छा, काळवंडलेल्या चेहऱ्याने तो म्हणाला, पण तिला त्याचा चेहरा दिसला नाही, कारण तो तिला पाठमोरा उभा होता. मिहीरने जाता जाता केबिनचा दरवाजा जोरात आपटला. मिहीरचा तो उदासीन प्रतिसाद ऐकून सायलीला दिलासा आणि वेदना दोन्ही वाटले. तिने घटस्फोटाचा निर्णय घेतला होता, म्हणून तिला वाटलं की सर्व काही लवकरात लवकर पूर्ण करणं शहाणपणाचं आहे. एकदा घटस्फोट अंतिम झाला की तिला मिहीरला रोज पाहावं लागणार नाही आणि तिच्या वेदनेची आठवण होणार नाही. एका लोकप्रिय म्हणीप्रमाणे वेळ सर्व जखमा भरून काढेल. यासाठी काही महिने किंवा अनेक वर्ष लागू शकतात, पण एक दिवस ती नक्कीच मिहीरला विसरेल आणि ती नक्कीच त्याला विसरणार होती. संध्याकाळी 6 वाजता ड्रायव्हर वेळेवर सायलीला घ्यायला आला. देशपांडे कुटुंबाचं घर पुण्याच्या मध्यभागी होतं. ही इमारत भव्य होती. त्यांच्या बागेनेच 1000 चौरस मीटरपेक्षा जास्त जमीन व्यापली होती आणि ती नीट सजवली गेली होती. सायलीने या कुटुंबात लग्न केल्यापासून तिला सर्वात जास्त आवडणारी व्यक्ती म्हणजे मिहीरचा आजोबा केशव देशपांडे. केशव खुले विचारांचे आणि नम्र होते. बऱ्याच उच्चभ्रू व्यक्तींपेक्षा वेगळे होते. त्यांच्याकडे हक्क असूनही ते कोणावरही वर्चस्व गाजवत नसत. त्यांना सायली खूप आवडायची, कारण ती साधी असल्याने त्यांना ती ताज्या हवेचा झोत वाटायची. जेव्हा मिहीरनं केशव यांना सांगितलं की तो सायलीशी लग्न करत आहे, तेव्हा केशव चमत्कारिकपणे बरे झाले आणि आता गेल्या काही वर्षांपेक्षा जास्त मजबूत होते. घटस्फोटानंतर ती केशवरावांना भेटू शकणार नाही या विचारानं सायलीचं हृदय पिळवटलं. हॉलमध्ये एका काम करणाऱ्या नोकरानं सायलीचा कोट घेतला आणि तिला थोडा वेळ थांबायला सांगितलं. केशवरावांकडे सध्या खूप पाहुणे होते. सायली जांभई देत होती. हल्ली तिला नेहमी झोप येत होती, ज्याचं कारण कदाचित ती गरोदर होती म्हणून होतं. त्या नोकरानं तिला थांबायला सांगितलं तेव्हा ती बसण्याच्या खोलीत थोडी झोप घ्यायला गेली. दुर्दैवानं गोष्टी तिच्या योजनेनुसार घडल्या नाहीत. ती आत जाताच मागून एक कठोर उपहासात्मक आवाज ऐकू आला. तरीच म्हणलं की अचानक हवेत इतकी दुर्गंधी कशी पसरली? ज्योतीनं उपरोधिकपणे नाक दाबत येताना म्हटलं. ज्योतीच्या आईला कळलं होतं की ज्योतीनं नुकताच मिहीरचा अपमान केला आहे, म्हणून त्या केशवरावांची खुशामत करण्यासाठी आल्या होत्या. देशपांडे कुटुंबात मिहीर कोणाचं ऐकत असेल तर ते केशव होते. ज्योतीच्या आईला भीती वाटत होती की ज्योती काहीतरी मूर्खपणाचं बोलेल, म्हणून तिने ज्योतीला बसण्याच्या खोलीत पाठवलं. ही गोंधळ घालणारी मुलगी फोनवर खेळत होती. तेव्हा तिला सायली इथे दिसली कशी ती आश्चर्यचकित झाली. ज्योती हनुवटी उंचावत सायलीकडे गेली आणि उपहासाने म्हणाली, तू इथे खुशामत करण्यासाठी आलीस, हो ना? अरे रे, अगदी कुत्र्यालाही तुझ्यापेक्षा जास्त आत्मसन्मान आहे. केशवरावांना सायलीबद्दल विशेष आपुलकी आहे आणि ते तिला आपल्या काही नातवापेक्षा जास्त मानतात हे सर्वज्ञात होतं. हेच एक कारण होतं की ज्योतीला सायलीचा प्रचंड तिरस्कार वाटायचा. तिच्या दृष्टीने सायली एक कवडी मोलाची व्यक्ती होती. सायलीने केशवरावांचे मन वळवण्याची हिंमतच कशी केली? नालायक बाई कुठली. मनात सायलीला शिव्या घालल्यानंतर ज्योती कुत्सित हसली. काहीही असो, तुला माहितीये का मिहीर सध्या कुठे आहे? लावण्याने नुकतंच मला सांगितलं की मिहीर तिला घ्यायला गेलाय. ते आज रात्री नक्कीच इथे येणार आहेत. मी तुझ्या जागी असते तर आता निघाले असते. इथे राहून अपमान सहन करण्यापेक्षा बाहेर जाणं चांगलं. ज्योतीची जीभ तिखट होती.
आणि ती अगदी शांत व्यक्तींनाही चिथवायला समर्थ होती. अपेक्षेप्रमाणे हे ऐकून सायलीचा चेहरा बदलला. पण तुझं कौतुक करावं तेवढा कमीच. तू मला भेटलेली पहिलीच इतकी निर्लज्ज स्त्री आहेस. ज्योती ती जितकी बोलत गेली तितकी ती मनातून सुखावत होती. ती सायलीच्या कानाजवळ गेली आणि तिरस्कारानं म्हणाली, "इथून निघ मूर्ख. तू मिहीरसाठी फक्त खेळणं आहेस. तू स्वतःला देशपांडे कुटुंबाची सदस्य समजण्याची हिंमत कशी करतेस? तुला काय वाटतं तू त्या लायकीची आहेस?" सायलीचा आज आधीच मूड खराब होता आणि आता ज्योतीच्या सततच्या बडबडीनं ती चिडली. तिला कोणताही गोंधळ नको होता. उपहासानं ती म्हणाली, "तू काहीही बोललीस तरी हे सत्य बदलत नाही की मी तुझी वहिनी आहे. माझ्यापासून दूरच राहा." "काय बकवास करत आहेस तू? तुला समजत तरी आहे का की तू काय बोलतेस?" ज्योती किंचाळली. ही वेडी बाई काय बोलत होती? ज्योतीचा रागानं लालबुंद झालेला चेहरा पाहून सायलीला बरं वाटलं. सायलीनं खांदे उडवत हसत उत्तर दिलं, "तू ठीक आहेस ना? मी हिब्रू भाषा बोलले नाही जे तुला समजत नाहीये की मी काय बोलले?" मिहीर आणि सायलीच्या लग्नाबद्दल फक्त मोजक्याच लोकांना माहीत होतं, ज्यात मिहीरचे जवळचे मित्र होते. लावण्यालाही याची माहिती होती, पण तिने ज्योतीला काहीच सांगितलं नव्हतं. लावण्याला ज्योती फक्त एक मोहरा वाटत होती. जरी ज्योतीला वाटत असलं की त्या मैत्रिणी आहेत. "तू गंमत करत आहेस ना? तू वेडी झाली असशील. मिहीर तुझ्यासारखीशी का लग्न करेल? भ्रमात राहणं बंद कर. लावण्या ही एकमेव स्त्री आहे जी मिहीरशी लग्न करेल. तो तिच्यावर खूप प्रेम करतो. तुझ्यासारख्या गरीब बाईशी तो कसा लग्न करेल? तू वेडीच आहेस. जा आणि तुझं डोकं तपासून घे, मूर्ख बाई." ज्योती रागाने गुरगुरली. ज्योतीच्या ओरडण्यानंतर ही सायली शांत राहिली. तिला फक्त आपल्या बाळासाठी हे चांगलं नाही याची जाणीव झाल्याने तिने भुवया उंचावल्या. बाहेरून ओरडण्याचा आवाज ऐकून 2 सुरक्षा रक्षक आत आले. त्यांनी विचारलं, "काय समस्या आहे?" "या बाईला बाहेर फेका." ज्योतीने सायलीकडे बोट दाखवत आदेश दिला. सायली दरमहा इथे केशवरावांसोबत जेवणासाठी यायची, जी एक परंपरा झाली होती. इथल्या कामगारांना तिचा चेहरा माहीत होता आणि त्यांना माहीत होतं की केशव तिच्यावर खूप प्रेम करतात. आता सुरक्षा रक्षक हतबुद्ध झाले होते. त्यांचा संकोच पाहून ज्योती संतापली. "तुम्हाला तुमचं काम करता येत नाही का? तिला आत्ताच बाहेर फेका. जर तुम्ही माझा आदेश पाळला नाही तर मी केशव आजोबांना तुम्हाला काढून टाकायला सांगेन." ज्योतीच्या अहंकारी शब्दांमुळे सुरक्षा रक्षकांचे चेहरे काळवंडले. त्यांना ज्योतीला 2 शब्द सुनवायचे होते, पण ती केशवरावांची नातेवाईक असल्याने ते तसे करू शकले नाहीत. सायलीला अपेक्षा नव्हती की ज्योती इतकी अविवेकी असू शकेल. तिने भुवया उंचावल्या आणि म्हणाली, "ज्योती, जास्त पुढे जाऊ नकोस. कोणताही माणूस दुसऱ्यापेक्षा वरचढ नाही. म्हणजे तुला त्यांच्याशी असं बोलण्याचा अधिकार नाही." ज्योतीने डोकं मागे टाकलं आणि जोरात हसली. "तुझ्याकडे पहा. म्हणजे तुला माहीत नाही की पैसा जगावर राज्य करतो? मी तुला सांगते, हे देशपांडे कुटुंबाचं घर आहे. मालकाची नातेवाईक म्हणून मला कामगारांची हवं तसं बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुला यात काही अडचण असेल तर निघ." ज्योती सायलीने डोकं हलवलं. तिला इतकी अविवेकी व्यक्ती कधीच भेटली नव्हती. आजकाल निष्ठावान सुरक्षारक्षक मिळणं कठीण आहे. ते चोरी करत नाहीत किंवा या कुटुंबाच्या सुरक्षेला धोका देत नाहीत. ते प्रामाणिकपणे कष्ट करून कमवतात. तुझं त्यांच्याशी असं वागणं पूर्णपणे चूक आहे. सायलीने ज्योतीच्या डोळ्यात थेट पाहून म्हटलं. याने ज्योतीला तेव्हा सायलीने खाती तपासली तेव्हाची तीच कठोर नजर आठवली. रागाच्या भरात ज्योतीने टेबलावरील ज्यूसचा ग्लास उचलला आणि सायलीवर ओतला. सायलीला याची अपेक्षा नव्हती. त्यामुळे तिचे कपडे त्या ज्यूसमुळे भिजले. तिचा सूट तिच्या त्वचेला चिकटला. तिने खाली पाहिलं आणि घाबरून हाय खाल्ली. डोकं खाजवत ज्योती उपहासाने म्हणाली, "तुझी जागा न समजल्याची ही शिक्षा आहे. केशव आजोबांनी दया दाखवलेल्या तुझ्यासारख्या गरीब बाईने मला काय करायचं सांगण्याची हिंमतच कशी केली?" असं म्हणत ज्योतीने हात उचलला आणि सायलीला थोबाडीक मारायला उद्युक्त झाली. "थांब!" एक थंड आवाज आला.
मिहीर तिथे आला आणि त्याने थंड नजरेने पाहिलं. ज्योती डगमगली होती काही वेळासाठी. तिचे गुडघे कमकुवत झाले. तिने पटकन स्वतःला सावरलं. तिच्या मते सायलीच इथे गोंधळ घालणारी होती. तिला घाबरायचं कारण काय? देवाचे लाख लाख आभार की तू आलास मिहीर. ही हरामखोर तुझी प्रतिष्ठा रागाळण्याचा प्रयत्न करते. मी तिला तुझ्यासाठी धडा शिकवते. मिहीरने ज्योतीकडे वैतागलेल्या नजरेनं पाहिलं. ज्योतीला मिहीरचा चेहरा वाचता आला नाही. जेव्हा मिहीर तिच्या खांद्याला स्पर्श करत सायलीकडे गेला तेव्हा ती अजूनही गोंधळात होती. तुला विश्वास बसणार नाही. ही नालायक स्वतःला माझी वहिनी म्हणते. ती वेडी आहे नाही का? अशी वेडी बाई तुझ्यासाठी काम करत राहणं धोकादायक आहे. तिला लगेच काढून टाक कामावरून. ज्योती सायलीकडे बोट करून त्वेषाने म्हणाली. अचानक मिहीर थांबला. ज्योतीची वहिनी? त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. दुपारभर त्याच्या हृदयाला छळणारी उदासीनता क्षणात आनंदाने दूर झाली. सायली? मिहीरने भुवया किंचित उंचावत तिला हाक मारली. त्याने सायलीकडे आनंदी नजरेने पाहिलं आणि विचारलं, तू असं म्हणालीस का